शेवटली ऑर्डर या गाव होती शेवटली ऑर्डर याच गाव होती त्याची पदार्थ मला ऐकली माझं काय सांगू देव बस सर्वप्रथम आकाश दादा तुमचे खूप खूप आभारी आवाज कमी करा हॅलो सर्वप्रथम आकाश दादा तुमचे खूप खूप आभारी तुम्ही आम्हाला बोलवलं शेवटची ऑर्डर तुमच्याच गावात केलेली एक गाणं तुमच्यासमोर सादर करतो आणि ते गाणं असं सादर करा नव्हतं मी कारण हाऊ बँड टाकाना पण एकदा तुम्ही गाडी लिहिली होती असं म्हणे ऐकलं होतं ऐकलं हो ना मग हे गाणं तुम्हाला म्हणताच नको समजा ना अरे आली किती आज गेली किती तो रुपये आला बघा कि नहीं लौटेंगे अवैया से तू आकाश भाई बोलते हैं भाई जब तक तोड़ेंगे नहीं तब तक छोड़ेंगे नहीं आणि आकाश भाऊच्या मित्रांसाठी तुमच्या दोस्तीसाठी छातीवर वार आधी साबतू पूरा का पूरा देवहर था अनरहदर आमी नंबर 1 काका लेवाना अनरहदर आमी नंबर 1 आखी तररा धन्यवाद छत्रपती शिवाजी